नमस्कार. उत्पादन उद्योगामध्ये क्वालिटी हा पर्याय नसून ती एक अनिवार्य गरज आहे आणि क्वालिटी ही प्रिसाइज मेजरमेंट्सवर अवलंबून असते हे खात्री करणे खूप गरजेचे आहे. मेजरमेंट्सच्या फ्युचरकडे पाहण्यासाठी तुम्ही तयार आहात का? IMTEX मध्ये आमची प्रिसिजन मेजरमेंट सोल्युशन्स तुम्ही लाईव्ह पाहू शकता. तसेच विजन मेजरिंग मशीन्स आणि मेट्रोलॉजी सिस्टम्स हे सर्व एकाच ठिकाणी उपलब्ध असतील. म्हणून IMTEX 2026 मध्ये हॉल नंबर 3A स्टॉल नंबर C106 येथे आवर्जून भेट द्या. ATQ मेट्रो आपले IMTEX मध्ये मनापासून स्वागत करत आहे. धन्यवाद. ATQ मेट्रो प्रिसिजन यू कॅन ट्रस्ट.